उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। अमित शहा आपल्या 20 मिनिटांच्या भाषणात 7 ते 8 मिनिटं फक्त उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवरती बोलले। त्यामुळे त्यांच्या मनात अजूनही उद्धव ठाकरे आणि शिवसेनेबद्दल भय कायम आहे असा टोला खासदार संजय राऊत यांनी लगावलाय। देशातली कायदा आणि सुव्यवस्था वाऱ्यावर सोडून फक्त निवडणुका राजकीय प्रचार याच्यामध्येच गुंतलेले दिसत आहे। तिकडे मणिपूर पूर्णपणे पेटलेला आहे। मणिपूरमधली हिंसा त्यांना नियंत्रणात आणता येत नाही। महाराष्ट्रात ठिकठिकाणी दंगे पेटवले जात आहेत। देशाच्या अन्य भागात दंगे पेटवले जात आहेत। कर्नाटकमध्ये जर भारतीय जनता पक्षाचं राज्य आलं नाही ते दंगे होतील अशी धमकी त्यांनी दिली होती। कर्नाटकात भाजपचं राज्य जाताच ते राज्य शांत झाले। देशाच्या कायदा सुव्यवस्था अंतर्गत सुरक्षा यापेक्षा त्यांना राजकीय विरोधकांवर हल्ले करणं, कायद्याचा गैरवापर करून मुस्कटदाबी करणं यालाच ते राज्य चालवणे किंवा राज्य करणे असं मानत असतील तर तशा प्रकारचं राज्य नक्की या देशात सुरू आहे आणि महाराष्ट्रात सुरू आहे। श्री अमित शहा हे काल नांदेडला आले। त्यांचं काहीतरी महासंपर्क अभियान वगैरे भारतीय जनता पक्षाचं असल्यामुळे ते आले असतील, त्यांचा तो पक्षाचा प्रश्न असेल। पण 20 मिनिटाच्या भाषणात संपर्क अभियान आहे। त्यांनी जवळजवळ 7 ते 8 मिनिटं उद्धव ठाकरे आणि शिवसेना याच्यावरच ते बोलले। हा आनंदाची गोष्ट आहे। अजूनही त्यांच्या डोक्यात शिवसेना आणि उद्धव ठाकरेंचं भय कायम आहे। अजूनही त्यांनी शिवसेना फोडली। त्यांनी शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह फोडलेल्या बेईमान गटाला लबाडी करून दिलं। आम्ही आमचा संघर्ष करतो आहोत, आव्हान उभं केलं आहे आम्ही। एवढं सगळं करून सुद्धा त्यांच्या डोक्यातून उद्धव ठाकरे आणि शिवसेना जात नाही ही भीती आहे। त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले असते। ते असंही म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी वचन पाळलं नाही असं मी ऐकलं। शब्द फिरवला। महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जनता ही अमित शहांपेक्षा आजही ठाकरे कुटुंबावरच विश्वास ठेवते। आजही या राज्याची जनता इतर कोणापेक्षाही बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे म्हणजे ठाकरे कुटुंब यांच्यावर विश्वास ठेवते आणि ते सांगतील ते मानते। ही परिस्थिती आणि वस्तुस्थिती आहे। राजकारण सोडून द्या, पण शहांपेक्षा या राज्याच्या जनतेचा विश्वास ठाकरेंवर आहे। त्यांनी काही प्रश्न अजून विचारले आहेत। आमचं म्हणणं आहे त्या प्रश्नावर त्यांनी चिंतन केलं पाहिजे। भारतीय जनता पक्षाने ट्रिपल तलाकला मी पाठिंबा दिला आहे त्या कायद्याला। त्यांना माहीत नसेल सांगतो। 370 कलम या विषयावरती सुद्धा आम्ही संसदेमध्ये जाहीरपणे त्यांना पाठिंबा दिलेला आहे। मुस्लिम आरक्षणाचा विषय आहे। आमची भूमिका कायम आहे। जात आणि धर्माच्या आधारावर ते आरक्षण असता कामा नये, त्या आर्थिक निकषावर असावं। हीच भूमिका बाळासाहेब ठाकरेंनी मांडली होती ना। आधी तुम्ही राजकीय आणि इतिहासाचा अभ्यास करून बोललं पाहिजे। शिवसेनेच्या बाबतीमध्ये, अयोध्येच्या बाबतीमध्ये आम्ही त्या सहभागी होतोच। कोणते प्रश्न तुम्ही विचारताय? आपण गोंधळलेले आहात। आपण आमच्यासाठी जे चक्रव्यूह निर्माण केलं त्या चक्रव्यूहात तुम्हीच अडकलेला आहात आणि तुमचा अभिमन्यू होताना मला दिसतो। हे पहा की मी मगाशी तुम्हाला सांगितलं ना की या महाराष्ट्राची जनता अमित शहांपेक्षा ठाकरेंच्या शब्दांवर विश्वास ठेवते। आजही ठाकरे
ह्यांच्या शब्दावरती या राज्याच्या 11.5 कोटी जनतेचा विश्वास आहे, बाहेरच्या लोकांवर नाही. आता देखील 45 जागेवरती दावा केला, मात्र अनेक घटक पक्ष त्याला सोडून गेले. मात्र भाजपमध्ये त्याची चिंतेत दिसून येते. मला माहीत नाही, त्यांचं त्यांनी पाहावं. त्यांना कोण सोडून जाते, त्यांच्याबरोबर राहिले कोण? त्यांच्याबरोबर त्यांचे अत्यंत निष्ठावान असलेले अकाली दल आणि शिवसेनाही राहिले नाही, मग राहिले कोण? 2024 नंतर त्यांना कळेल कोण आहे आणि कोण होतं म्हणून सत्ता होती, हे 2024ला यांना कळेल. फडणवीस म्हणतात जंगलात किती प्राणी आले तरी वाघाची शिकार होऊ शकत नाही. ही प्राणी जे फिरतात जंगलात, त्यांनी सांगितले की वाघाची शिकार. हे कधी वाघ झाले? आता असं आहे की अनेक ठिकाणी कोल्हे आणि लांडगे वाघाचं कातडं घालून फिरत असतात, पण जेव्हा खरा वाघ येतो तेव्हा ते कातडं फेकून पळून जातात आणि त्यांची शिकार होते. जे स्वतः शिकार करायला येतात वाघाचं कातडं पांघरून तर दुसऱ्याला घालून, ते स्वतः शिकार होत असतात अनेकदा. शिवसेना हा खरा वाघ आहे. शिवसेनेचं बोधचिन्हच वाघ आहे, जे बाळासाहेबांनी चितारलेलं आहे. तुम्ही जरी ते चित्र चोरण्याचा प्रयत्न केला तरी या देशातला खरा वाघ ही शिवसेना आणि ठाकरे परिवार आहे. धोका देण्याचं काम ठाकरेंनी केलेलं आहे आणि त्यासाठी ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या मांडीवर जाऊन बसलेलं असं देखील अमित शहा म्हणतात. ते काय म्हणतात त्याच्यावर त्या राज्याचं राजकारण आणि दिशा ठरत नाही. मी मगाशी म्हणालो ना, धोका कोणी दिला, का दिला, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आजचं सरकार आहे. तुम्ही 2.5 वर्षापूर्वी शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलं नाहीत ना, हा धोका नव्हता. मग त्याच शिवसेनेतला फुटलेल्या गटाला तुम्ही आता मांडीवर बसवलेलं आहे बेईमानांना. धोका कोणी दिला हे स्वतःच ते कबूल करताय. चलो, भाकरी फिरली का काल ज्या नियुक्त्या झाल्या त्यामुळे कुठेतरी आता कुठल्या नियुक्त्या झाल्या? सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल या संदर्भात बघा, शिवसेनेमध्ये ज्या नियुक्त्या होतात त्याच्यावरती इतर पक्षाने बोलू नये. काँग्रेस पक्षातील नियुक्तीबाबत शक्यतो इतर पक्षांना बोलू नये. बाबा, राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्ष कोणी नेमला आहे, अजून काय नेमलं आहे, त्याच्यावरती आम्ही बोलतो गांधी घराण्याविषयी किंवा काय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही स्वतंत्र पार्टी आहे. त्या पक्षाला काल 25 वर्ष झाली. त्या सोहळ्यामध्ये पक्षाचे प्रमुख माननीय शरद पवार यांनी पक्षाची काही नव्यानं रचना केली. प्रत्येक पक्ष अशा प्रकारची रचना करत असतो, तशी त्यांनी केली असेल तर तो त्या पक्षाचा एक अंतर्गत अशी मांडणी आहे. त्याला तुम्ही भाकरी फिरवली म्हणा, भाकरी करपली म्हणा, काही बदल झाले म्हणा, काही म्हणा, अशा प्रकारचे बदल सगळ्याच पक्षात होत असतात काळानुसार. त्याच्यामध्ये तुम्हाला चिंता करण्याची किंवा आम्हाला चिंता करण्याची गरज नाही. शरद पवार साहेब या देशातले अत्यंत ज्येष्ठ आणि अनुभवी नेते आहेत. त्यांनी काही निर्णय घेतले असतील त्यांच्या पक्षासंदर्भात तर ते नक्कीच भविष्याचा वेध घेऊन अनुभवातून ते निर्णय घेतले असतील आणि त्या निर्णयाचे जे परिणाम भविष्यात होणार आहेत ते सांभाळायला ते सगळे समर्थ आहेत असं मला वाटतं. सुप्रियाताई सुळे या पक्षाच्या कार्याध्यक्ष झाला याचा आम्हाला आनंद आहे. नक्कीच दुसरीकडे अजितदादांची पुढचं मागणी झाली असं मला असं वाटत नाही. हे तुम्ही चुकीचं बोलता. अजितदादा पवार यांचं या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक स्थान आहे आणि ते स्थान कायम आहे असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.